सेटिंगला सेक्शन. बॉक्स आपल्या नेहमीचा ना. नेहमीचा हा बॉक्स. सेक्शन पिना तिकडून देऊन द्या. हे जर खूप दाट आहे तुम्ही 3-4 वेळेस घेऊ शकता. 1 2 3 4 बी करू शकता आणि 3 पण करू शकता. मी 2 केले आता है ना. तर माझ्याकडून नाही झाला ऐकायचा तर मी त्याचा अजून एक करेन. शिक्षण आले लक्षात. लेअर कटला स्टेप कटला सेम, काही फरक नाही. ही बाजू व्यवस्थित आली झाली स्ट्रेट. तसंच सेम या बाजूला. कर्ल्स. ज्यादा है. हॅलो हॅलो हॅलो. अजून स्ट्रेट करायला पाहिजे तर कर्ल्स होईल त्याचं. सेटिंग एकच हे करणे. हो हो पण कटिंग अलग आहे. हां कटिंग. कटिंग दिसणार बी तुम्हाला फार अलग. याला 2च कोण मला, एक एकूण आणि एक एकूण फायनल.
कोणाचे एकदम स्ट्रेट असले ना एवढं करायची गरज पडत नाही, एवढं जास्त. इथे चुकलं माझं शिक्षण. त्याच्या खाली लावणार. धरा ना थोडं, धरूनच ठेवा, काय प्रॉब्लेम. आणि स्कूलांना सुट्टी आहे बाहेर बोला. म्हणून तुम्हाला पण बाहेर आली. जमलं. नाही तशी पण येणार होती पण उशीर झाला. आणि पावसाचं असू द्या 2-4 दिवस सुट्ट्या आता तुमचं. काय माहिती दिले अजून 2 तर बरं होईल. छान छान. क्लच लावा क्लच. त्याला उभं आहे तो कलाच आहे.